मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या रेसिपीमध्ये। मी आज बनवणार आहे तुमच्यासाठी चीज बस पोटॅटो बॉल्स। त्यासाठी मी घेतला आहे एक उकडलेला बटाटा जो किसून घेतला आहे, अर्ध गाजर घेतला आहे, अर्धी शिमला मिरची घेतलेली आहे, कांदा बारीक कापून घेतलेला आहे अर्धा, त्यानंतर आले लसूण पेस्ट घेतलेली आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि हिरवी मिरची घेतली आहे। ती तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता। इथे पुन्हा आहे एक चमचा तांदळाचं पीठ फॉर बाइंडिंग आणि एक चमचा मैदा फॉर बाइंडिंग अगेन, त्यात आपण घोळून घेणार आहे। त्याच्यानंतर ब्रेड क्रम्स आहे आणि आपलं स्पेशल चीज आहे। तिथे मी एक दोन क्यूब चीज घेतलेले आहे इथे। ठीक आहे, आता आपण कृती सुरुवात करूया। सर्वप्रथम आपण हे सगळं साहित्य एकत्र बाइंडिंगसाठी घेऊया एक साथ। जसं की मी तुम्हाला सांगितलं, त्या बाइंडिंगसाठी आपण यात थोडं तांदळाचं पीठ मिक्स करणार आहे। मीठ घेणार आहे अर्धा चमचा। हे छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला। हात आपला छान गोळा असा तयार झालेला आहे। हे आपलं बाहेरचं आवरण असणार आहे आणि आत आपण त्यात आता चीज स्टफ करणार आहे। मी हे छोटे छोटे बॉल असे बनवून घेणार आहे याचे, जेणेकरून आपल्याला त्यात चीज स्टफ करता येईल। हा लहान मुलांचा अगदी आवडीचा पदार्थ आहे। ह्याच पद्धतीने आपल्याला आता सगळे आपले चीज बॉल्स बनवून घ्यायचे। चीज बॉल्स हा पूर्णपणे सील झालेला आहे, तुम्ही बघू शकता पूर्णपणे छानपैकी। आता मी सगळे चीज बॉल्स असेच बनवून घेते। हे मी बनवून घेतले आहेत। आता आपले चीज बॉल्स रेडी आहेत। ठीक आहे, आता मी ही 2 चमचे जे मैदा घेतला होता त्याच्यात थोडं पाणी टाकून मी पेस्ट बनवून घेतलेली आहे, त्याची थोडीशी पातळ अशी पेस्ट, जेणेकरून हे आवरण त्याच्यावर आपल्याला कोटिंग करून घ्यायचं आहे। आणि त्यानंतर आपण ब्रेड क्रममध्ये हे घोळून तेलात तळून घेणार आहे। ते मी आधीच तापवायला ठेवलं होतं। हे छान आपले बॉल्स असे रेडी होते। खूप वेळ तळून घ्यायची आवश्यकता नाही आपल्याला, कारण आपलं आतलं सारण तर ऑलरेडी सगळं शिजलेलं आहे। आता मी हे बॉल्स असे तळून घेते, छान त्यांचा गोल्डन रंग होईस तोपर्यंत। दोन ते तीन मिनिटात हे आपले बॉल्स रेडी होणार।
हे तयार झालेत आहे आपले चीज बस पोटॅटो बॉल्स. दिसायलाही अगदी सुंदर झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि सगळ्यांना आवडणारी अशी आहे. सो हे तुम्ही सॉस बरोबर चटणी बरोबर खाऊ शकतात. इट्स यम. थँक्यू सो मच. तुम्ही माझा व्हिडिओ नक्की शेअर कराल आणि तुमची प्रतिक्रिया नक्की मला कळवाल आणि नक्की ट्राय करून बघा घरी कशी झाले आहेत आणि मला तुमची प्रतिक्रिया नक्की सांगा. थँक्यू सो मच.